श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, मी सोनुप्रिया तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, शिवलीलामृतचा अध्याय दुसरा आपण आज घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे मुक्ती भुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्न दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसाई लोह जान असंगटा सुवर्ण करी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेक्षता भक्षित परिरोग सत्यहरी की. शुष्कत्र पर्वत अद्भुत नेनता बालक अकस्मात. अग्निस्फुटलिंग टाकीत परिभस्म यथार्थ करी की. तेसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हो का फोडती शिव नामे आरोडती. अरे हा का उगे न राहती हर हर गर्जती हर वेळोवेळा. शिवनामोचा करती कल्लोळ माझे उठविले कपाळ. शिव म्हणता वेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उल्लाभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करून शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्या माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महापापा. ते दिवशी बिलदवळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. जरी सहस्त्रशीचे पास संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिलदवे शिवात त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्यांच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनींचे पाय जाये जळून. पूर्वजन्मीची दोष गहन माध्यानही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परमशेषही वर्णू शकेना. कपिलाष्टीश अर्धोदय संक्रमण महादेय गजाच्छाया ग्रहण. इतके हे पर्व काळ वाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीची पुण्य दिवस त्यावरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्याची पार नाही. वशिष्ठ विश्वामित्री मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्ध सारण विद्याधर शिवरात्री व्रत करताती. यदर्शी सुरस कथा बहुत शौनकानिद्या. सांगे सुत श्री श्रोती ऐकावे सावचित्त. अध्याय करुणी या तरी मासा माझी माघ मास. त्यांचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्या माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषद केले अपराध बहुत तेने. धनुष्यबाण घेऊन करी पारिदिसी चालला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवचले हरित वर्ण करी गोंदालुत्री गान. आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन कानाने जाता शिवस्थान. शोभायमान देखिले तवतो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चौकडून शिवमंदिर शृंगारून. शोभा आणली कैलासीची शुद्धतर जतगट वर्ण देवालय झळके. शोभायान गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळश तळपदाती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्तिपूजा करती सांग. अभिषेकदारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करती. नाना परिमळ द्रव सुयासतेने दशा दिशा दुमलेल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलघोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एवढे चतुर्विध वादे नाना परी फक्त गाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा टाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येते द्रव्य काय येणार्थ नसून. अंत दगड बाहेरी पाशीन देवपण कैथे कैंचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करिता उपोषण. ऐशिया चेष्टा करून तेथून कानना प्रति जात असे. लोकनामे गर्जती वारंवार आपणाही विनोद मने शिवहर. सहज सवय लावून शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शब्द. नाम प्रताशय दोष अगाध जडत सर्व चालिले. गोरांदर सेविता वन नाढळीत जीव लघु दारुण. तो वरुण दिगुतीचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा पर्वतली सबळ ही ब्रह्मांड करंडा भरले काजळ की. विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामी करून तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडकुनी पत्तीहीन रजनी ते. जैसा पंडित गेली या सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जैवी असता जास्त सहस्त्री किरण उघडून मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सद्बुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर आगाध दृष्टी देखील शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेही सरोवरी शोभती कुमुदरी तटी. बिलगन गणी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन तेवी बिल
डहाळिया गगनाहुनी भूमीस लागल्या येऊन माझी रवीशी शिखर न दिसे त्यात दम ताटले दारून माझी व्यथल्या व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल दळे टाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडणी टाकीत तो तेथे पद्म हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावेळी बिलो दवळे पडत तेने संतोषला अर्पणार्थ व्यादासे उपवास जागरण घडत सायास न करिता अनायासे वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर मने वेळा वेळा पापक्षय होत चालीला पूजन स्मरण सर्व घडले एक यम झाला रजनी तो जलपानाला काय एक हरिणी आली तेथे गर्भिणी परम सुकुरू तेजस्वी व्याध तिने दक्षिला दुरून कृपावंतात परम दारुण आकर्ण ओढीला बाण देखुनी हरिणी बोलत असे मने महापुरुषा अन्यायविन कामजवरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भिण वद तुवा न करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण एक रथ बरीच जीव वदिता सान तरी एक बस्तवदी येला शतबस्तवदी येता एक वर्षवध हत्येचे पातक शतवर्षबते गो हत्या देख घडली शास्त्र वदत असे शतगो हत्येचे पातक पूर्ण एक बगिता होय ब्राह्मण शतभ्रमतेचे पातक जान एक स्त्री वदलिया शतस्त्री हावनी अधिक एक गुरु हत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी विदिलिया तरी अन्याय नसता ये अवसरी मजमारी सिकावना तरी व्याध मने कुटुंबा घरी उपवास वाटिती सेवा पाहत मी आजी निराहार अन्न नाहीचा अनुमात्र परिमृग होनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या मज आश्चर्य वाटते पोटी नरायशा सांगशी गोष्टी तुझे देखून या दृष्टी दया हृदयंसी उपजत तसे पूर्वी तू होतीस कोण तुझे एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्न करुणिया त्या माझी मी रंभा चतुर मग देखुनी बुलती सुरवर नाना तपे आचुरिणी अपार तपस्वी आमा पावती आमा ते म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनी मन माझी अंगुर श्वासा वेधून मुनी भ्रमर धावती माझे गायन ऐकावया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग मी भोगी सर्वींचे भोग दिव्य भोग स्वरूपेन मानी कोणसी मग अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष वर्त शिरवाचन सांडिले म्या सोडून या सुधा पान करू लागले मध्यप्राशन हिरण नामा दैत्य तारुण सूर सोडून रतले त्यांसी ऐसा लोटला काळ अपार मृग येसी गेला तो असुर त्या दुष्टा संगे अर्पणावर भजन पूजन विसरले मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृग लागेन इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिम नग जमात परम शोभनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृग होई मृत्यूलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवहरिणी हिरण्य असुर माझे भजनी असावद सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुमासीची होईल रथ एकवादा सावचित्त मग म्या शिव पार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्षम खदळना सर्व साक्षा उपाश देई आमाते भोळा चक्रवर्ती दयाळ उपाश वदला पये भेम धवल 12 वर्षे भरता तात्काळ पावल माझी अपदाते मग आम्ही मृगनेनी जन्मलो हे कर्मावनी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीपासे तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे प्राण घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐसी मृगी बोलली सावचित त्यावरी तो व्याध काय बोलत तो गोड बोलसी यथार्थ परिविश्वास मज न वाटे नाना परी असत्य बोलून करावेचे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्राशी आहे द्यान तरी तू शपथवदे आता महपात्मे उच्चारून शपथवदे यथार्थपूर्ण यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आहे आन एका येता ते ब्राह्मण कुळी उपजन जन करी वेदशास्त्र अध्ययन सत्यशोच वर्जिन संध्याहीन माझे श्रीपातक ते एक वेद विक्रिय करती पूर्ण कृतघ्न परपीडक नावे भजन एक दानासी करती विघ्न गुरु निंदा श्रवण करत एक करती रमाराव उमारावाजीची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिदले जे ब्रह्मावंदा हिरोनी घेती मागरे एका येती नंदा करीती एक शास्त्रे पाहती दैत नाना बष्ट माग आचरती स्वधर्ण आपले सांडोनिया जेवायला माझी जाऊनी देवायला माझी जाऊनी हरिकथा पूर्ण श्रवणी जे बसती विडा घेऊन ते कोंडी होणे पापी जे देवळात करीती स्त्री संभंग की स्त्री संबंधाशी करती वियोग ते नपुसक होई या भाग्य उपजती या जन्मी वर्ण कर्म निंदा करीत तो जग पुरुषी भक्षक कागक होत शिष्यांशी विद्या असून न सांगत तो पिंगळा होता निर्धारे अनुचित प्रतिग्रहण ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती परक्षत्रीच्या गायी वळून आणती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण प्रथा करी छाळू साळू छळन निर्वश होय पूर्णते यांचा स्त्रिया व्रतमेन करीत भरतांचा यावरीत धन्यदाना असून वंचित त्या वागुळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागती
त्या या जन्मी बालविधवा होती, तेथेही जार कर्म करती. मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतराशी निर्भयतेसी त्या दासी किंवा उलटा होती. सेवक स्वामींचा द्रोह करती, ते जन्मा येती श्वानांच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्याची न जाते वेदन, तो अत्यंत भिकारी होईन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, तो जाऊन एके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न मिळे ते याते. जे चारण मरण करती, ते भूत प्रेषाच होती. येथे उपवासे पिडती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजसवला हो निग्रही वावरे, जे पापिनी पूर्वज रूढती पत्नी. त्या ग्रही देव पितृगण न येती, जे देवांच्या दीपांचे तोत नेती. ते या जन्मी निपुत्रक होती, ज्याला रांधिता अन्न चोरुनी भक्षती. त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणासी कदन्न घालून आपण भक्षती. षडपक्वान त्यांचे गर्भ पडती गळून, आपण या कर्मवशे. जो माता पित्यांशी शिनवित, तो ये जन्मती मर्कट. शास्त्रस्वरा सुनता गांजित, तरी बाळक न वायचे तिची यांचे. मृगी मने व्याधा लागून, जरी मी न ये परतोन, तरी मी महापात्मे संपूर्ण. माझ्या माता बैस होत. हे मिथ्या होष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे प्रतिवते जाई आता, सत्वर येऊनही शशरता हरणी. म्हणे शिवपदाशी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदक पान करुणी वेगिनी, जाश्रमा गेली कुरंगी. इकडे व्याग दक्षिण भार्गी, टाकी बिलदवली खडून या. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानोनी. अर्धपाप जळाले मळीहुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याधी करे शिवस्मरण. मृगी करे ऐकले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातळी तेथे त्रिशाकात. व्याधे बाण ओढीला त्वरित, करुणा भाग्य हाकिने ते. म्हणे व्याधा एके समयी, मग काना मागळे पिढीली पाही. पतीसी भोग देऊन लवलाही, परतोनी ये सत्वर. व्याध आश्चर्य करीत मनात, म्हणे शपथ बोलून जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रात ठाऊका. चापी तडगा सरोवर, जो पतित मोळी देवागार. गुरुनंदक मद्यपानी दुराचारती, पापे समग्र समस्त की माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत, सम्रांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषाचे. वेदशास्त्राची निंदा करी, सतभक्तांशी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अवेरी, माझे शरीर तापे. धनधान्य असूनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडून निज परग्रही, ती आत्मे झानिया माझ्या. पुत्र पुरुषास नन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिते न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुपुरींचे ते पाहते, त्यांच्या संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची वस्ते हरिती, ते अतिश्रुद्ध प्रेत वस्ते पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते गुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करीती, ये जन्मी होय मगरी. तो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, ती जो होत त्याची गांजित. त्याचा ग्रहभंग होत, जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रिय, घेता देवी मद्यपी होय. जो ब्रह्मावंदा अपमानित आहे, तोय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वे कर्मे जाणी जे. विप्रश्राद्धी जेवणी स्त्रीभोग करीत दिनी, तो श्वान सुकर योनी उपजेल निश्चय. व्यर्थी दहंत बसवणं, खोटी साक्ष देई गरजणं. पूर्वज नरकी पातती पवन, असत्य साक्ष देतांची. दोघी स्त्रिया करून एकींचीच राख, जो मन जो गोडीचं होय जाणं. सारमय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मूळ मूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वी प्रंतीची निंदा करी जाणं, उदरी मग नामनी होय पै. ग्रहसमयी करी भोजन, त्यासी पितृरोग तारुण. परबाळे विकी परदेश नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ बरे. जी स्तरी करी गर्भपातन, ती उपजे संध्या होईन. देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराध विन स्त्रींसी गांजित, या तयाचे ये जन्मीने अंग जाये. ब्राह्मणाचे अर्ण हरती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी होय, जो निर्भसिता. तरी वाचा जाये तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणाशी दंड भारी, त्याचा व्याधी तिडका लागती शरीरी. जो संताशी वादविवाद करी, दीर्घ होत दंत त्यांचे. देवदुद्धरीचे दरुवर, अश्वसाती वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होई निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सूत्रकान्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणाची परिमळ द्रव्य भोगी समजत, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवराशाच्या या मोळीता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणाशी आशा लावून, चाळविने कदा देणं. तो ज्या जन्मी अन्न करीत हिंडी घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्र्याचे लग्न मोडीत. तरी स्त्रीशी सलस आहे पोटात, वंद्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निर्गुण, त्याचे सांडसे तोडी. सूर्यनंदन जो कानायके ग्रंथगांत पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढे माता पितास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कश नारी. वर्षभ धरिताना निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उद्रक्त पशु मरित, तरी मुक्यांची प्रजा होती समस्त.
जो पतिवतेशी भोगी इच्छित तरी कृप नारी कर्कशा मिळे, जो पारधी बहुजीव संहारी, तो फेपरा होय संसारी, गुरुचा त्याचा चांडाळ करी, तो उपजदांची मृत्यू पावे, नित्य अथवा रविवारी मुद्रे रवी समोर त्यांचे दाळपाणी दंत भग्न केश शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्याचा हांसता निपुत्र होय, हरणी माने व्याधी लागून मी सत्वर येते, पतीसी भोग देऊन नाही तरी हे पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसत पै व्याध मनात शंकोन मने, धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर येई, ग्रहासी जाऊन सत्यपूर्ण सांभाळी, जलपान करुणी वेगी आश्रम गेली ती कुरंगी, तो मृगराज त्याची प्रसंगी जलपानात पातला, व्याधे उडीला बाण, तो मृग बोले दिनवदन मने, माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसन येतो मी, शपथ एके त्वरित कीर्तन करती प्रेमळ भक्त, तो कथारंग मोहित निर्वशते पाप सत्य मम माथा, ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निरांगी आचरत, तो अधम नरकी पडित परधर्म आचरता, तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी, वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी वर्ण, अगोरी नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटविकिता करी शूद्र लक्षुण, हरिता ब्राह्मणाचा मान तरी संतान तयांचे न वाढे, हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपादक्षिण होती तयांची निर्धारे, एक शिवहरी प्रतिमा फोडती, एक भगवत कथा विघ्न करीती, एक शिवमहिमा उच्चदिती, नरसी होती कीटकते, मात्र दोही त्यासी व्यारी भदे, पितृदोही पिशाच विसरे, गुरुद्रोही तात्काळ मरे, पुत बेतगणी विचरे, तो विप्र आहार बहुत जेविती, त्यासी जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अहोच कर्च निश्चिती, न सोडती जन्मवरी, एक गो विक्रय करती, एक कन्या विक्रय अर्जती, ते नजर माजार होती, बाळे भक्षिती आपुली, जो कन्या भगिनी अभिलाषी, कामकृष्टी निहाळी, पतिवतीसी प्रमहारे गो होई, तयांसी खड्डा खुड्यात दाटत, प्रसाद भंग लिंगभंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा आवेरी पणोरंग होय, एक मित्र द्रोह विश्वासघात करीती, मात्र पित्या गुरूंशी संकटी पाडती, ब्रह्मवद गोवद नवारीती, अंगी सामर्था सोनिया, ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तर मात्र जेविती गृहांतरी, सोयऱ्याची प्रार्थना करी, संग्रह आणि पोटशूळ होती तया, एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करती, एक ब्राह्मणाची सदने जाळती, एक दिनासी मार्गी नागवती, एक संताचा करीती अपमान, एक करती गुरुछळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपती अज्ञान, त्याचे संतान न वाढे, जो सदा पितृदोष करी, तो ब्रह्मवंदासी आवेरी, शिवकर्तन ऐकता त्रासी अंतरी, तरी पितृवरव नव्हे तो, शिवकर्तनी नव्हे साधार, तरी कर्ण मूळ रोग निर्धार, नसत्याची गोष्टी अल्पे अपार, जो दूर होई निर्धारे, शिवकर्तन आणि पुराण श्रवण, येथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अविवादक छळक जाणतो पिशाचे योनी पावती, एका देवार्चनी विट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसादा विरत त्यांच्या अखोंडित अंग शिरा, मृग म्हणे ऐशी पापे अपार, मम मस्तकी होईल परंभार, मग पारदई म्हणे सत्वर जाई सव घाना मुरगळया, व्याध शिवनामे गजेते क्षणी, कंठ सददित अश्रू नयनी, मागुती बिलदवे खुडूनी शिवावरी टाकतशी, चौप्रहाराच्या पूजाचारी संपूर्ण झाला शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळी भस्म झाली, तो पूर्व दिशा मुख्य प्रकर्षळीत, सुपर्णागजे उदय पावत, आरवक्तवर्ण शोभा दिसत त्याची कुमकम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध दिला कृतांतवत, म्हणे मारून या मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊन येते मी, व्याध अत्यंत हर्षभारित, म्हणे मी काय बोलेल शास्त्रात, तो ऐकावा या मनात शपथ करून जाये तू, यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जुत्रन दाहक ग्रामदायक, क्रो ब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणाची सदने हरती देख, त्यांचे पूर्वज रोरई पण ते नशक, माता पिता बिघडती, एक स्त्री पुरुष विघड पाडती, देव ब्राह्मण देखोन खालती न करती कदामान, निंदती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदित यांचे, परवस्त्र चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रड तिडका न सोडती, पुस्तक चोरते मुख्य होती, रत्नचोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिषी होती, पारधी निश्चिती शयन पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मूर्खी दुर्गंध घाणीत, जो मात्या पित्याशी ताडीत तुलल्ला होत या लागी, तो अत्यंत कृपण धन नवेचे अनुप्रमाण, तो महाभुजंग होईन दुसदुषित बैसते, भिक्षेशी यदेश्वर आला, तो जेने देणे दवडीला, शिवतयावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होये, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेर, त्याहून दुराचारी दुसरा कोणी नसची, ऐसा धर्म ऐकोन पारधी सतत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून बाळांसी स्तन देऊन येई, ऐसा ऐकून मृगी लवलाया गेली जलप्राशन करून या, पाळीस्तनी लावून या तृप्त केली तिने, वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पूर्वीत, वर्गराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी, मृग पांडाशाही सर्वी
व्यादापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी आधी मज विधी पार दिया. मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणे ते त्रिशुद्धी आमसी वधी पार दिया. त्यांची वचने ऐकता क्षणी व्याध झाला सतत मनी. अश्रुधारा लुटल्याने लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्यजीने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्ही जाता माझे सर्व. काहींचा संसार मिथ्या वाव पुलकुत्र सर्व लटके व्याध. व्याध बोले प्रेमे करुणा आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बसले त्यावरी. पंचवदन दशमुख व्यावांगभ्र नेसले महाराज. अद्भुत त्यांचे तेज दिक्रचा माझी न समाये. देवे वागे वाजवती किन्नर आलाप करते विद्याधर. दिव्य सुमाचे संभार सुरगण वे वर्षती. मृग पावले दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुके म्हणे जय शिव शिवहर. तो शरीर पाव पालटला परिसी झडकता लोह सोय सुवर्ण. तैस व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बसाविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमाने आरुडली समग्र. व्याधींची स्तुती वारंवार करती सुग्रण सर्वही. व्याधनीला शिवपदाप्रती तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गंगनी झळती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय खानी रसभरीत बोलेला लिंग पुराणे. ते सज्जन ऐकवत दिनचरणी ब्रह्मानिंदे करुणे. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे पठन करती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जल सात्र प्राशन करून शिवलीलामृत. निंदकासुर कृत की बहुत त्यासी प्राप्त कैंचे के. कैलासनाथ ब्रह्मांनाथ त्याचे पल्ल कल्लार सुगंध तेथे श्रीधर अष्टमद षटपद. रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मत खंड. परिशोध सज्जना अखंड. द्वितीयाध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पण नमस्तु. श्री स्वामी समर्थ.